नमस्कार, मी शीला पाटील। शिदोरी मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहे वांगी बटाट्याची रस्सा भाजी। करायला एकदम सोपी, चला तर कसं करायचं ते पाहू। बटाटा वांगी रस्सा करण्यासाठी कच्चा बटाटा घेऊन त्याची आधी साल काढून घ्यायचा आणि त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करायच्या। या साईडच्या फोडी असू देत, म्हणजे भाजी शिजल्यावर छान वाटते। आणि ते पाण्यात टाकायचं, म्हणजे फोडी काळ्या पडत नाहीत। वांगीच्या पण त्याच आकाराच्या फोडी करून घ्यायच्या। सांगली कोल्हापूरकडे असं पांढरं रंगाची वांगी मिळते आणि ती चवीला फार छान लागते। या पद्धतीच्या फोडी करून ते सुद्धा पाण्यात टाकायचं, म्हणजे फोडी काळ्या पडत नाहीत। गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं। ह्या भाजीला थोडासा तेलाचा वापर जास्त होतो। तेल थोडस तापल्यावर त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायचं। मोहरी तडतडू लागली की गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये आता जिरे, कांदा, मध्यम आचेवरती थोडस कांदा परतून घ्यायचं। कांदा थोडासा परतला गेला की आपण हे जे पाण्यात वांगी आणि बटाटा ठेवलेला आहे ते पाण्यातून फोडी काढून त्या फोडी कढईमध्ये घालून घ्यायचं। पाण्यात घातल्यामुळे फोडी काळ्या अजिबात पडलेली नाही आहे। मध्यम आचेवर थोडा वेळ हे परतून घ्यायचं। वांगी बटाटा आता थोडा वेळ परतला गेलाय। या स्टेजला माझ्याकडे आता हे मटार आहे, मटार थोडेसे घालते। सगळं परत एकत्र करायचं। झाकण लावून 1-2 मिनिटं त्याला छान शिजू द्यायचं। 1-2 मिनिटं झालं, झाकण काढूया। आता ह्या स्टेजला आपण बाकीचे मसाले घालूया। त्यामध्ये हळद, लसूण आणि आल्याचा किस। सर्व मिश्रण छानसं परतून द्यायचं। आल्या लसणाचा कच्चा वास आता निघून गेलाय। ह्या स्टेजला आता आपण त्यामध्ये कोथिंबीर ह्या स्टेजला घातलं की त्याची चव फार छान वाटते। छानसं परतून घ्यायचं। त्यामध्ये आता आपण धने जिरेपूड आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट 1-2 चमचे घातलेला आहे। सुकलेला खोबरा थोडस बारीक करून घेतलेला आहे आणि ते खोबरा 1 चमचा। सर्व मिश्रण परतून घ्यायचं। ही भाजी करायला फार सोपी आहे आणि कमी वेळेमध्ये होऊ शकते। आता त्यामध्ये घरचं काळं तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे। मी इथे 1 चमचा आणि काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, फक्त कलरसाठी आहे। चवीनुसार मीठ आणि वांगी असल्यामुळे वातोळ असतं, त्यामुळे थोडंसं साखर घातल्यामुळं भाजी वाजत नाही। आता हे मिश्रण थोडा वेळ परतू द्यायचं।
मिश्रणातून आता तेल सुटू लागले म्हणजे आपला मसाला छानसा परतला गेलाय। त्या स्टेजला त्यामध्ये आपण पाणी घालायचं। गॅस आता मोठा करून एक वाफ येऊ द्यायची। आता उकळी आले, ह्या स्टेजला गॅस बारीक करायचा आणि त्यावरती झाकण ठेवून मंदाचेवरती हे शिजू द्यायचं। 2-3 मिनिटं मंदाचेवरती भाजी शिजल्यावरती बघूया भाजी शिजली आहे काय। हे बघा किती छान भाजी तयार झालेली आहे। बटाटा शिजलाय का पाहूया। हे बघा याचे तुकडे पडू लागलेत म्हणजे आपले बटाटा पण शिजलेला आहे आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे। ही अशी तयार झालेली ही रस्सा भाजी आपण भात भाकरी चपाती यासोबत खाऊ शकतो। करायला एकदम सोपी आहे आणि चवीला एकदम भन्नाट। तुम्ही या पद्धतीनं ही भाजी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका। रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद। परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत।